शाळेवर लागणार. उद्या आता आपला प्रवेशाचा पहिला दिवस आहे, या सगळ्या गोष्टी तिथे आपल्याला मूर्त रूपात दिसतील. याचाच एक डेमो या ठिकाणी आहे. खूप छान आपल्या जे काम चालू आहे की 2026-27 पर्यंत आपला इयत्ता 3रीचा मुलगा हा त्याला पायाभूत क्षमता, मूलभूत क्षमता आणि संख्याज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे. तर ते जे करायचं आहे तर ते एका दिवसात बदल होणार नाही. पण जर आपण